फॅशन डिझायनर सैपन इनामदार यांच्या एफ हिना बुटीक या ब्रायडल कलेक्शन असणाऱ्या प्रशस्त दालनाचा विविध सेलिब्रिटींच्या उपस्थितीत मोठ्या थाटात शुभारंभ करण्यात आला. फॅशनच्या क्षेत्रात सोलापूरकरांना ब्रायडल कलेक्शन सह अन्य लेटेस्ट व्हरायटी उपलब्ध करून देणाऱ्या एफ हिना बुटीकच्या कन्ना चौक परिसरातील दुसऱ्या शाखेचा विविध सेलिब्रिटींच्या उपस्थितीत मंगळवारी सायंकाळी मोठ्या जल्लोषात शुभारंभ करण्यात आला. विविध अवॉर्ड्सनी याप्रसंगी सेलिब्रिटींचा गौरव देखील करण्यात आला. संचालक फॅशन डिझायनर सैपन इनामदार नावेद दलाल यांच्यासह मान्यवरांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. एफ हिना बुटीकच्या शुभारंभाकरिता सोशल मीडियावर प्रभावी सेलिब्रिटींची मोठी रेलचेल होती. बाळीवेस परिवारातील ओरिएंट डिलाईट हॉटेल इथं या सेलिब्रिटींना त्यांच्या कार्याबद्दल एफ हिना बुटीकच्या वतीनं सैपन इनामदार आणि नावेद दलाल यांच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. यावेळी फॅशन डिझायनिंग क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती. माध्यम क्षेत्रातील मंडळींचा देखील यावेळी सन्मान करण्यात आला. दरम्यान सेलिब्रिटींना पाहण्यासाठी त्यांच्या समवेत फोटो काढून घेण्यासाठी मोठी गर्दी झाली होती. सोलापुरात येऊन मोठा आनंद झाल्याची भावना व्यक्त करण्यात आली. मैं हिना खान, आप लोगों की हिना खान, आई हूँ सोलापुर. तो सबसे पहले तो सबको बहुत बड़ा थैंक्स सोलापुर वालों को. मेरे जो भी फैंस मुझसे आके मिले, मुझे बहुत खुशी हुई. ऐसा लगा मेरी फैमिली आके मुझसे मिल रही है, इतना प्यार मुझे दिया. मैं अमनप्रीत कौर और मैं एक सोशल मीडिया इन्फ्लुएंसर हूँ. सोलापुर सिटी बहुत अच्छी है, मुझे बहुत अच्छा लगा यहाँ आकर. यहाँ के लोग भी बहुत अच्छे हैं. सो आई एम सो हैप्पी. सो हे गाइस, मेरा नाम निकिता है और मैं मुंबई से आई हूँ सोलापुर. मुंबई में हमने सैपन सर के साथ हमारा 2-3 बार मुलाकात हुआ है. उनका जो डिज़ाइनर क्लॉथ है, ऑसम डिज़ाइनर, ऑसम कलेक्शन है. हम अभी इना बुटीक जाके भी आए थे. ब्राइडल वेयर्स आर वेरी, मतलब कहते हैं ना, ऑसम, नेक्स्ट लेवल का यहाँ पे डिज़ाइनर क्लॉथ्स आपको मिलेगा डेफिनेटली. अगर आप सोलापुर में रहते हो तो इना बुटीक विजिट करना. तो गाइज, मेरा नाम है राजा. जो बुटीक यहाँ पर देखा ना, इतना मस्त है, एकदम वैरायटी है. मेन्स हो, वुमेन्स हो, उनके लिए भी एकदम इंडो वेस्टर्न हो, वेस्टर्न हो, तो एकदम भारी है. मैं शबाना शाह 90, मैं इंस्टाग्राम में सेलिब्रिटी हूँ. और माशाल्लाह सैपन जी ने हम लोग को इधर सोलापुर पे बुलाए हैं और बहुत अच्छे हम लोग का रेंज किए, रहने का, खाने का सुविधा बहुत अच्छी की है. और दूसरी बात, उनका ब्यूटिक चालू है, हिना ब्यूटिक, उनका हम लोग देख कर आए, माशाल्लाह बहुत अच्छी. मेरा नाम है शाहिदा हिजाबी और मैं आई हूँ सोलापुर में सैफन ईमानदार की जो हिना बुटीक की ओपनिंग है. 3rd शोरूम उन्होंने ओपनिंग किया है तो उन्होंने हमको बुलाया है. ये मेरा 2nd टाइम है विजिटिंग का सोलापुर. मुझे आके बहुत अच्छा लगा. मेरा नाम है पदाल परवेज और मैं यहाँ पर आई हूँ सोलापुर. मेरे फ्रेंड सैपन नामदार का बुटीक का ग्रैंड ओपनिंग है जो कि उन्होंने बहुत अच्छे से बनाया है. तो मैं नाजिम लतीफ़ पठान. तो जैसे कि देख रहे हैं, हम हिना बुटीक के ओपनिंग में आप सबने तो देखा ही होगा, तो वहाँ पे हमको अवार्ड भी हमको दिया गया है, तो यहाँ आके हमको बहुत अच्छा लगा. आज हम लोग आए हैं सोलापुर और हम लोग का ऐसा वेलकम हुआ है, कभी मैंने सोचा नहीं था कि ऐसा हम लोग का वेलकम होगा. और बहुत ही प्यार दिया यहाँ के सोलापुर लोग, जितने भी हैं भाई, लव यू. और जो भी फ्लोर्स मुझे मिलते हैं बहुत ही अच्छे लगते हैं, एकदम अपनापन फील होता है, अपने भाई जैसे सब लोग हैं, बहुत ही प्यार मिला. यानंतर पार पडलेल्या मुख्य कार्यक्रमात मान्यवरांच्या हस्ते एफ हिना बुटीकच्या दालनाचा मोठ्या जल्लोषात उद्घाटन करण्यात आला. अरे हो जाए थोड़ा सा नाच गाना. Everybody, come on, नाचते नाचते एंट्री लेनी है. या प्रसंगी दालनाची विशेष सजावट करण्यात आली होती. सेलिब्रिटींनी दालनाची पाहणी करत गौरवोद्गार काढले. आपल्या मनोगतात संचालक सैपन इनामदार यांनी एफ हिना बुटीक हे युवक युवती आदींना एक पर्वणी असल्याचं म्हटलं. आज मला खूप आनंद होतोय की सोलापुरात पहिल्यांदाच
20 to 30 सेलिब्रिटी माझ्या बुटीकला विजिट केले आणि एका शब्दावर ते सोलापूरला आले. अशी पहिल्यांदाच ही गोष्ट झाली की सोलापूरकरांसाठी की एवढे सेलिब्रिटी एका मंचावर पहिल्यांदा आलेले आहेत आणि मला स्वतःला खूप आनंद झालेला आहे. आमच्याकडे स्पेशल ब्रायडल कलेक्शन आहे ते आम्ही स्वतः डिझाईन करतो. आपले कलेक्शन मुंबई ते दुबईपर्यंत जातात आणि खास करून त्यासाठी हे सगळे सेलिब्रिटी सोलापुरात आलेत. मला असं वाटतं की बाबा आपण सोलापूरमधून मुंबईला जात होतो पण ते आता तुम्हाला प्रसंग येणार नाही आहे. मुंबईतून लोक सोलापूरला येतात म्हणजे हे खूप मोठी गोष्ट सोलापूरकरासाठी. तर तुम्ही माझं आव्हान आहे की तुम्ही खास करून माझ्या बुटीकला या, व्हिजिट करा आणि कलेक्शन बघा आणि मला सपोर्ट करा, हे माझी नम्र विनंती आहे. सगळे मोठमोठे कलाकार आज माझा कलेक्शन गाठले आहे असं माझ्या मला वाटलं होतं की मी एवढ्या छोट्या सिटीतून मुंबईतल्या कलाकारांना माझं आउटफिट घालायला म्हणजे मला संधी मिळेल. पण ही संधी मला आता बघून खूप प्राऊड फील होतं. ह्याच्या माझ्याकडे शब्द नाही आहेत. दरम्यान उद्घाटन सोहळ्यावेळी क्राउनिंग सेरेमनी देखील पार पडली. स्वरा पवार तसेच ब्रँड अँबॅसेडर म्हणून आराध्या पवार यांचा सन्मान करण्यात आला. सुकन्या आमने तसंच श्रद्धा बिराजदार यांची यावेळी उपस्थिती होती. जो आपने बाकी भी इन्फ्लुएंसर्स से वगैरह बात की होगी, साइफन सर को आप पहले से जानती है, उनके बारे में क्या कहना चाहेंगी? एकूणच मोठ्या थाटात एफ हिना बुटीकचा शुभारंभ करण्यात आला होता. शुभेच्छा देण्यासाठी विविध क्षेत्रातील मंडळींनी गर्दी केली होती. येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईल वर मिळवण्यासाठी आजच युट्यूब वर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.